15 वर्षापूर्वीच तिचा काडीमोड झालेला, 15 वर्षापूर्वीच तिचा काडीमोड झालेला। आता नजीकच्या खेड्यात ती एकटीच राहते, कोणीच न्याय निवाडा केला नाही गावात, माहेरी ती दिवस रात्र काबाड कष्ट करते झोपड्यात। तो ठेवलेल्या बाईसोबत शेतीबाडी विकून गटांगळ्या खात खोल दारिद्र्याच्या विळख्यात। बाजारच्या गावी ती आठवड्याला येते, गाठोड्यात मीठ मिरची घेऊन बाजार घेऊन जाते। हलवायाच्या पालाजवळ ती पाणी पिऊन निघताना तो हटकून घुटमळतो, तिच्या सावली शेजारी। ती नजर टाळते आणि डोळ्यातलं पाणी पदरानं पुसते। असे किती बाजार, असे कित्येक बाजार। दिवाळीच्या बाजारी तिनं कापड घेतलं, धोतर जोड्याच्या नव्या पानात गुंडाळलं, हलवायाच्या पालाजवळ घुटमळताना त्याच्या हातावर ठेवलं। काही बोलण्याआधीच पायात वाहणा घालून ती लगबग निघाली। अंतरावरून मागं वळून बघताना थोडी थबकली, त्याचे डोळे तुडुंब भरलेले, भरल्या बाजारात, तिच्याही डोळ्यात जुन्या संसाराची कात, झाडे झाली हिरविशी शिळ घुमते रानात, ओळ जांभळ्या मेघांची वाहे नदीच्या पाण्यात। वाट झुंजूमुंजू होते, पिकं मावेना शेतात, लक्ष पाखरांचे थवे खेळ मांडती पाण्यात। गळे नभ असा वध खेडे पाण्यात बुडून, लांबणीच्या तारांवर चिंब चिंब थेंबवून। स्वच्छ पावसाळी हवा तसे बेहोश उधाण, दाट हिरव्या गर्दीत पाय गेले बहकून, जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोलकुनाचा वाज जी, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोलकुनाचा वाज जी, ढोल वाज जी, ढोलकुनाचा वाज जी। जांभूळ पिकल्या झाडा खाली ढोल कुणाचा वाज जी, ढोल वाज जी, ढोल वाज जी, ढोल कुणाचा वाज जी, हो जांभूळ पिकल्या झाडा खाली ढोल कुणाचा वाज जी। दाण उष्ट झालं जी,
कुणाचा वाजली।